नमस्कार मित्रांनो, मी मनोज आणि आपलं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ॲप रिव्ह्यूजवर. मित्रांनो, हा व्हिडिओ मी बनवत आहे वॉयला वॉलेट या ॲपवर. हे ॲप मित्रांनो 15 ऑगस्ट म्हणजे काल परवाच लॉन्च झालेलं आहे आणि याची खासियत म्हणजे हे सेम ॲज पेटीएम, रिचार्ज, मोबिक्विक, फोनपे यासारख्या पेसारखं आहे. तर यामध्ये आपल्याला बँक लिंकिंग करा, KYC करा असे कोणतेच असं सांगितलेलं नाही आहे. याच्यामध्ये फक्त आपल्याला ॲज पर गव्हर्नमेंट रूल्स कोणतेही वॉलेटचं जर ॲप असेल तर त्याला आधार लिंकिंग हे असावंच असं गव्हर्नमेंटचं रूल आहे. सो त्याला फक्त आधार लिंकिंग करायचं आहे. आपल्याला फक्त आधार नंबर टाकल्यानंतर त्याचं ते व्हेरीफाय करेल. सो आपल्याला हे ॲप करायचं आहे. सो जाणून घेऊ आपण मित्रांनो या ॲपबद्दल. तर हे आहे वॉयला वॉलेट. याच्यामध्ये खाली तुम्ही बघू शकता इथे येस बँक आहे, रुपेज म्हणजे टोटल सेक्युअर ॲप्लिकेशन्स आहे आणि हे लॉन्च झाले 15 ऑगस्टला परवा. सो खूपच इफेक्टिव्ह आहे आणि सो तुम्ही बघू शकता इथे असा हा डॅशबोर्ड टोटल आहे. म्हणजे रिचार्ज करू शकता, इलेक्ट्रिसिटी, गॅस डॅशबोर्ड, मूवी तिकीट बुक करू शकता, लँडलाईन, वॉटर, लोन, टॅक्स, रेंटल हे सगळं करू शकता. बट मित्रांनो, याच्यामध्ये खासियत अशी केली आहे की त्यांनी हे ॲप न्यू आहे. सो त्यांना हे ॲप वाढवायचं असेल तर त्यांनी रेफरल अर्नचं ऑप्शन इथे ठेवलेलं असेल. म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो, साइन अप अँड गेट ₹51 आपल्याला भेटणार आहेत. पण कसे भेटणार आहेत ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. मित्रांनो, हे आता माझं प्रोफाईल आहे. हा माझा इथे आहे रेफर कोड मनोज कुमार 6703. हा माझा कोड आहे मनोज कुमार 6703. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे वॉलेट मी तुम्हाला दाखवू इच्छितो. आणि वॉलेटमध्ये सध्या तिथे ₹103 सकाळीच म्हणजे 10-10:30 वाजता ॲड केलेले बोलू शकतो तुम्ही. 17 ऑगस्ट आजच्या दिवशी ₹103 ते ॲड केलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, ऑफर्समध्ये गेल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की इथं रेफरल्समध्ये ₹51 पर रेफर भेटणार आहेत. म्हणजे जो पण फ्रेंड तुमच्या लिंकवरून ॲड होईल त्याला ₹51 भेटणार आहेत. सर ते कसे भेटणार आहेत की बाबा त्याने तुमच्या लिंकवरून हे ॲप डाउनलोड केले पाहिजे वॉयला वॉलेट, त्यानंतर मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन केलं पाहिजे, त्यानंतर आधार लिंकिंग केल्यानंतर फर्स्ट टॉपअप म्हणजे ह्या ॲपमध्ये तुम्हाला इथं टॉपअपमध्ये जाऊन इथं ₹100. बट तुम्हाला मित्रांनो ₹100 करायचे नाही आहेत. त्यांनी सांगितलं आहे की फर्स्ट ₹100 नंतर बिकॉज आपल्याला आणि परत तेच पैसे आपल्या बँकमध्ये ट्रान्सफर करायचे आहेत. सो आपल्याला करावे लागतील ₹102 बिकॉज जेव्हा आपण सेंड मनी ऑप्शनला जातो तिथं तेव्हा ते एक्स्ट्रा 2% चार्ज 2% म्हणजे 100मध्ये 2% म्हणजे ₹2. सो तुम्हाला करायचे आहेत ₹102 ॲड. सो 102 झाल्यानंतर 102मधले तुमचे आहे असे ₹102 ॲड होतील. पण जेव्हा तुम्ही आणि परत बँकेला ट्रान्सफर कराल यातून पैसे तेव्हा ते चार्ज ₹102 जातील. सो ₹102 ट्रान्सफर केल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये बँकेमध्ये आहे असे ₹100 जमा होणारच आहे. सो जेव्हा हे तुम्ही ₹100 ॲड कराल तेव्हा तुम्हाला विदिन 48 आवर्स म्हणजे 12 ते 24 तासाच्या आतमध्ये 48 आवर्स म्हणजे 2 दिवस बट कमीत कमी ते 24 तास तर लागतील. म्हणजे एका दिवसाच्या आतमध्ये ₹51 हे आपल्याला भेटणार आहेत या वॉलेटमध्ये ॲज पर कॅशबॅक म्हणून भेटणार आहेत. मग हे आपण ट्रान्सफर करतो आपल्या बँकमध्ये. आता इथं माझं त्यामुळे मी आत्ताच चालू केलेलं ॲप्लिकेशन बट मी पण एका रेफरल कोड थ्रूच जॉईन झालेलं आहे. सो मला जेव्हा येईल तेव्हा मी अपडेट तुम्हाला देईनच. बट तुम्हाला हे असं करायचं आहे की ॲप डाउनलोड करायचं आहे, तिथून इथं तिथून तुम्हाला दाखवतो कसं करायचं आहे. सिम्पल प्लेस्टोरमध्ये आपण आता इथे गेलात प्लेस्टोरमध्ये असं वॉयला वॉलेट ॲप ओपन करायचं आहे. डिरेक्ट ओपन केलं तरी चालेल, नो प्रॉब्लेम. बट त्यांचं कसं टर्म अँड कंडिशन्स आहे की बाबा हे आता वॉयला वॉलेट त्यानंतर डाउनलोड केल्यानंतर हे असं ओपन होईल. त्यानंतर ऑप्शन असा हा ऑप्शन येईल की एंटर मोबाईल नंबर, ईमेल ID. सो इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे हा रेफरल कोडचा ऑप्शन दिसतो आहे. तिथे रेफरल कोडमध्ये टाकायचा आहे मनोज कुमार 6703 आणि हा ॲप्लाय करून द्यायचा आहे. ॲप्लाय केल्यानंतर तुम्हाला असं दाखवेल तुम्ही रेफरल कोड ॲप्लाय केला आहे आणि तुम्ही जेव्हा ₹100 ॲड कराल तेव्हा तुम्हाला ₹51 कॅशबॅक भेटेल. मग ती तुम्ही बँकमध्ये ट्रान्सफर किंवा मोबाईल टू मोबाईल किंवा मोबाईल रिचार्ज करा, काहीही करू शकता तुम्ही. सो ही जी ऑफर आहे ही मर्यादित कालावधीसाठीच आहे कारण त्यांना आत्ता त्यांचे फक्त आता बघू शकता तुम्ही फक्त 1000 डाउनलोड झालेत, फक्त 1000. कारण झालं आहे किती 15 ऑगस्टला यांनी लॉन्च केलं आहे.
सो मित्रांनो, याचा जास्तीत जास्त फायदा घ्या. माझा रेफर कोड मी आणि परत खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे, व्हिडिओमध्ये पण वरच्या साईडला तुम्हाला दिसतोच आहे. सो मित्रांनो, लवकरात लवकर डाउनलोड करा. आधार लिंक करा. आधार लिंक केल्यानंतर OTP फक्त एक येईल, येस बँक म्हणून. येस बँक तुम्हाला माहीत असेलच, ही नामांकित बँक आहे. सो OTP व्हेरीफाय केल्यानंतर ₹100 ॲड करा. त्यानंतर 24 तासामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि काही शंका असतील तर प्लीज माझा मेल ID खाली देतो आहे, प्लीज मला मेल करा. थँक्यू सो मच मित्रांनो. आणि विसरू नका, तुम्हाला रेफर कोड टाकावंच लागेल, नाहीतर तुम्हाला जी काही कॅशबॅक आहे ₹51 ती नाही भेटणार. परत सांगतो मित्रांनो, असं रजिस्टरचं पेज येईल. या रजिस्ट्रेशनच्या पेजवर तुम्हाला रजिस्टर करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला ही कॅशबॅक भेटेल. आणि हो मित्रांनो, सांगायचं राहिलं, माझ्या मित्राला कॅशबॅक आलेली आहे. सो तुम्हाला ते स्क्रीनशॉट मी दाखवू इच्छितो. कुठे आहे गॅलरी? ओके, हे तुम्ही बघू शकता मित्रांनो. त्याने जॉईन केले 15 ऑगस्टला 23 म्हणजे 11:15 वाजता, रात्री 11:15 वाजता. सो त्यानंतर त्याने 100 म्हणजे ₹102 ॲड केलेत. बँक ट्रान्सफर त्याचं 23:55ला म्हणजे 15 ऑगस्टला बँक ट्रान्सफर त्याने आणि परत सेंड केलेलं आहे असं. आणि त्याला कॅशबॅक मिळाले आहे दुसऱ्या दिवशी 16 ऑगस्टला 10:55ला म्हणजे 12 तासाच्या मध्ये त्याला 51ची कॅशबॅक भेटली आहे. आणि परत त्याने आयडियाचा 50चा रिचार्ज केला आहे. म्हणजे हे किती ट्रू आहे, किती एक्सपांडेबल आहे आणि याची म्हणतात लिमिटेड आहे. सो मित्रांनो, याचा तुम्ही फायदा घ्या, एवढंच सांगतो. आणि प्लीज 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 रेफर कोड मनोज कुमार 6703 टाका आणि कॅशबॅक मिळवा. थँक्यू मित्रांनो, धन्यवाद. जय महाराष्ट्र.